या व्हिडिओमध्ये आपण कल चाचणीचा रिझल्ट कसा बघायचा आहे ते बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर स्टडी टाईम लाईटली या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकनला पण प्रेस करा, त्यामुळे पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम महाक्रिया मित्रा ॲप डाउनलोड करायची आहे. या ॲपची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्यावर तुम्ही ही ॲप प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता. तर सुरुवात करूया. तर या ॲपला सर्वप्रथम ओपन करायचं. त्यानंतर आपली लँग्वेज सेट करायची. मी माझी लँग्वेज सुरुवातीपासून सेट केलेली आहे. आणि त्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर सर्व काही आपले करिअरच्या संबंधित ऑप्शन आपल्याला मिळते, त्यावर तुम्ही क्लिक करून माहिती मिळू शकता. चला तर आपण सुरू करूया. एंटर द SSC सीट नंबर आपला एंटर करायचा आहे. 10वीचा जो तुमचा हॉल तिकीट नंबर आहे असेल तो एंटर करायचा. मी माझा एंटर करतोय. हा गलत आहे, सॉरी. पुन्हा मी एंटर करते. तर झालेलं द इंटेज ॲप्टिट्यूड 2019-20 रिझल्ट विल बी डिक्लेअर सून. तर अजून रिझल्ट काही डिक्लेअर झालेला नाही. डिक्लेअर झाल्यावर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळविलच. तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.